स्वागत आहे तुमचं मीरास मराठी किचनमध्ये। आज आपण छोलेची भाजी बघूया। हे छोले आहेत, 2 कप छोले आहेत मोठे आणि 2 बटाटे आहेत। आता आपण हे छोले सर्वप्रथम मीठ टाकून शिजवून घेऊया। गॅस चालू करते मी। आपण हे छोले याच्यामध्ये घालून घेऊया। 2 बटाटे टाकूया याच्यामध्ये आणि 1.5 ग्लास पाणी घालूया अंदाजे आणि मीठ घालून घेऊया। आता आपण याचे 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया आणि नंतर पुढची कृती बघूया। तर आपण कृतीला सुरुवात करूया। सर्वप्रथम आपण मसाले काय लागणार ते बघूया। कोथिंबीर, टोमॅटो पेस्ट, कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या, हे गरम मसाला आहे, तमालपत्र, थोडीशी दालचिनी, एक तुकडा 1 इंचचा, 1 दालचिनी, 1 विलायची, 4 मिरे, 2 लवंगा, थोडी कसुरी मेथी, तेल, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, हळद, जिरे, धने पावडर, जिरे पावडर, छोले मसाला। तर सर्वप्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया। आणि इकडे आपले कुकर पण थंड झालेला आहे। आता आपण पॅन मध्ये सर्वप्रथम गरम मसाला टाकून घेऊया। आपण आता याच्यामध्ये कांदा घालून घेऊया। कांद्याबरोबर आपण 2 हिरव्या मिरच्या ते पण घालून घेऊया। मिश्रण आपण लाल होईस्तोवर परतून घेऊया। त्याच्यामध्ये ना टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया। 3 मोठे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो आहेत, तिची आपण पेस्ट करून घेतलं। आता आपण हे बारीक गॅसवर मस्त असं लालसं परतून घेऊया। माझ्या मिरच्या खूप मोठ्या मोठ्या होत्या, त्यामुळे मी परत त्यांना कट केले, एकाच्या 2 केले, ते तुम्हाला 4 दिसत असतील। आता आपण सुरुवातीला 2 मिरच्या सांगितलं होतं, हे तेल सुटूस तर आपल्याला परतून घ्यायचं। आपण याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर परतल। आता आपण ना याच्यामध्ये आपली आलं आणि लसूण पेस्ट घालून घेऊया। 1 चमचे आलं लसूण पेस्ट आहे आपली। याला आपण छान असं तेल सुटूस परतून घेऊया आणि नंतर आपले मसाले घालून घेऊया। आता छोलेमध्ये मी 2 बटाटे घातलेले, ते पण त्याच्याबरोबर उकडून घेतले, तर दाखवते तुम्हाला परत ते। आपण आता छोले उकडले काय बघून घेऊया आपले। छान उकडलेत आपले छोले, बघू शकता तुम्ही। छान असे मस्त, जास्त पण उकडलेत, कमी पण नाही उकडले। आपण ह्याच्यामधले बटाटे काढून घेऊया। आपण ह्या बटाट्याची ना थोडीशी अशी पेस्ट करून घेणार आहोत। त्यामुळे काय होतं माहिती का, आपले जे छोले आहेत ना असे थोडेसे दाटसर होते, असं पाणी एकीकड छोले एकीकड असं होत नाही, त्याला असा थिकनेस येतो। आता आपली ग्रेव्ही तेल सोडायला लागली आहे। तर आपण याच्यामध्ये ना मसाले घालून घेऊया। सर्वप्रथम आपण
धने पावडर, जिरे मी दाखवायची विसरले तुम्हाला मगाशी. जिरे पावडर घालतो आपण आता. हळद, लाल तिखट. तिखट आपल्या आवडीनुसार, तुम्हाला किती कमी जास्त लागतं ते. छोले मसाला आपण नंतर घालणार आहोत, हे आधी एकजीव करून घेऊया. मसाला असा छान एकजीव होऊन देऊया मसाल्यामध्ये. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. छोलेचंच पाणी घालणार आहे, आपले मसाले करपणार नाही तर. आणि याला आपण बारीक गॅसवर थोडंसं परतून घेऊया. ती आपण बटाटे सोलून घेऊ ना, याची थोडीशी पेस्ट करून घेणार आहोत. गरम बटाटे. आपण याची बारीकशी पेस्ट करून घेऊया. बटाट्याशी चुरून घेऊया. लई भाजीमध्ये घातले ना तर आपली भाजी अशी मिळून येते, छान मस्त दाटसरपणा येतो याच्याने, आणि चव पण खूप छान लागते. थोडंसं पाणी घालून घेते मी याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये ना छोले घालून घेऊया. आधी छोले मसाला घालून घेऊया आपण. थोडीशी कोथिंबीर, कसुरी मेथी, आणि हे थोडंसं परतून घेऊया आणि नंतर छोले घालूया आपण. आपण छोले घालून घेऊया. किती छान कलर आले आपल्या छोलेला. तुम्ही पण असे छोले घरी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. आता आपण याच्यामध्ये ना बटाट्याची पेस्ट घालून घेऊया आपली. बघू शकता तुम्ही, आपण बटाट्याची पेस्ट घालून घेऊया आता याच्यामध्ये, आणि आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. खूप ड्राय झालंय आपलं, आणि आपलं राहिलेलं मीठ पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, आता आपण गरम पाणी घालून घेऊया थोडंसं, आपल्या आवडीनुसार, आपल्याला किती भाजी घट्ट आणि पातळ लागते ते. आता आपण थोडंसं मीठ आपलं घालून घेऊया याच्यामध्ये, आणि थोडीशी कोथिंबीर. एक 10 मिनिटं आपण बारीक गॅसवर शिजून घेऊया. चला तर मग आपले 10 मिनिटं झालेले तर बघू शकता आपण, किती छान झाली आपली छोलेची भाजी. आता आपण सर्विंग करूया. किती छान मस्त झाली, बघू शकता तुम्ही. दाटसरपणा पण किती छान आला आपल्या भाजीला. खूप सुंदर लागते भाजी. छोले भटुरे नाही केले आपण, ती भाजी तुम्ही पण नक्की करून बघा एक वेळेस.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण नवनवीन रेसिपीज बघूया. धन्यवाद.